फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल जयश्री फूडी किचन रेसिपी। आजची आपली रेसिपी आहे आपण हैदराबादी चिकन मसाला बनवतोय। त्याच्यासाठी 1 किलो आपण चिकन घेतलेले आहे आणि हे स्वच्छ मी 3-4 पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि आपण लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेतलेली आहे। आणि हे दही आहे ना, हे मी असं चमच्याने छान फेटून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यात गुठळ्याने राहायला पाहिजे। आणि 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले, ते आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहे। 1 लिंबू लागणार आहे आपल्याला। सगळ्यात आधी आपण आता कांदा कापून घेऊया। कांद्याचे आपल्याला मोठ्या साईज करून घ्यायचे, असे स्लाइस तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा। आपण मॅरिनेशन मध्ये टाकणार आहोत तळलेला कांदा, ते आपल्याला अशा स्लाइस करून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता। आता हे दोघं कांदे मी कापून घेते। आपण एका पॅन मध्ये तेल ठेवले तापवायला आणि आपले 2 कांदे कापून झालेले आहेत। आता आपण तळून घेणार आहोत। लाल होईपर्यंत तळायचं आहे आपल्याला। कांदा आपण सतत हलवत राहायचं, खालून वरती, असं वेळ लागतो त्याला लाल व्हायला। आता होत आले 7-8 मिनिट झाले, तरी पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचं आपल्याला। कांदे आपले छान लाल झालेले आहेत। आता गॅस बंद करूया आणि याला तेलातून काढून घ्यायचं। आता कांदे तळल्यानंतर सगळ्यात आधी आपण चिकन मध्ये दही टाकून घेणार आहोत। 1 वाटी फुल आपण दही टाकलेले आहे। नंतर त्याच्यात आपण लसूण अद्रक पेस्ट करून घेतली, ती टाकूया 2 चम्मच। आणि 1 लिंबूचा रस, 1 पूर्ण लिंबू मोठा साईजचा। आणि कांदे आहेत ना, आपण हे तळून घेतले, याला बारीक असं कुस करून घ्यायचं आहे, चुरा करून घ्यायचा आहे त्याचा। आता कांदाही टाकूया त्याच्यामध्ये। आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्याच्यात आपण टेस्टनुसार मीठ टाकूया। पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे सगळं। आणि हे तुम्हाला कितपत वेळ आहे त्याच्यानुसार ठेवा, 1 तास तरी ठेवावा लागेल। मग मॅरिनेशनमुळे छान टेस्ट येते याला। एक तास ठेवूया आपण। आपण मसाले काय भाजून घेणार आहोत। 4-5 आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत या, लाल मिरच्या वाळलेल्या। आणि मिरे घेतले आहेत आपण 7-8, लवंग घेतले आपण 4-5, दालचिनीचे आपण 1 तुकडा घेतलेला आहे, तुकडे करून घेतले त्याचे। आणि धने आहेत ना 2 चमचे घेतलेले, आणि जिरे 1 चमचा। हे सगळं आपण आता भाजून घेणार आहोत। आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर हे सगळं आपण भाजून घेणार आहोत। कोरडंच भाजायचं आपल्याला, तेल वगैरे काही टाकायचं नाही त्याच्यात। हैदराबादी चिकन मसाला म्हटलं तर त्याच्यात हे मसाले येतातच आणि खूप छान टेस्ट लागते। हे आपण ताजा मसाला बनवला आणि लगेच दळून केलं त्याची भाजी। हे छान भाजून झाले। आता गॅस बंद करूया आणि हे गार झाल्यावर आपण दळून घेणार आहोत। आता आपण 1 कांदा कापूया, त्याच्यासोबत कांदाही दळणार आहोत आपण। हे बघा, मोठ्या साईजचा आपण 1 कांदा कापून घेतला आहे, स्लाइस मोठ्या करून घेतल्या आहे। त्याच्यातच आपण आता हे पण टाकून घेऊया, गार झालेलं आहे। आता हे पण दळून घेऊया, त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया आपण, बस बारीक होण्यासाठी। याचा इतका छान वास येतोय ना मस्तपैकी। हे पण दळून घेऊ आपण। आता भाजीसाठी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकूया। 3
चम्मच आपण तेल टाकलेलं आहे. तेल टाकू द्यायचं. आता आपण मगाशी मी जे दाखवलं ना वाटण ते टाकूया. आता हे हलवून घेऊया आपण. हा मसाला आपल्याला तेलात छान फ्राय होऊ द्यायचा आहे. मॅरिनेशन आपण 1 तास राहू दिलं. आता आपण कढईत टाकूया. मसाला आता छान फ्राय झालेला आहे. त्याच्यात हे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन टाकूया. गॅस करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. मग मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिट आपण त्याला मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. नंतर आपण झाकण काढूया आणि मिक्स करूया परत. 10 मिनिटानंतर आपण झाकण काढूया. त्याला त्याचं स्वतःचं पाणी सुटतं चिकनला. पाणी वगैरे टाकायची गरज नसते. त्याच्यातच शिजू द्यायचं आहे आपल्याला. वाह, सुवास तर खूपच छान मस्त येतो. पुन्हा खाली वर करून मिक्स करून आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आणि 10 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढू आपण. आता पुन्हा 10 मिनिटानंतर झाकण काढूया. आपलं 50% तरी चिकन शिजलेलं असेल. आणि तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, करी किती घट्ट झाली बघा. त्याच्यातच आपण आधीच पाणी सुटलेलं तर त्याच्यात शिजू दिलेलं आहे. आता त्याच्यात आपण हळद टाकूया अर्धा चम्मच. नंतर 1 चम्मच लाल चटणी. नंतर 1 चम्मच घरचा मसाला. आपण खडे मसाले पण टाकलेले त्याच्यामुळे 1 चम्मच टाकूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यात पाणी टाकूया आपण. आपल्याला पोळीबरोबर किंवा भातावर खायचं आहे तर रस्सा लागणार आहे आपल्याला घरी. तुम्हाला कितपत हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाका. घरामध्ये तर इतके छान वास येतोय मस्तपैकी. वाह, मुलं विचारताय मम्मी कब बनेगा खाना. आता आपण त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया आणि 10 मिनिटानंतर काढूया. आता आपण झाकण काढूया. भाजी आपली शिजली असेल बघा. तुम्ही बघू शकता किती छान तेल आलेलं आहे त्याला. हे बघा मस्तपैकी. आणि घट्ट बघा भाजी. आणि सुगंध तर खूपच छान येतोय मस्तपैकी. करून बघा फ्रेंड्स तुम्ही. आपण पीस शिजलाय का बघूया. शिजलेला आहे पीस. आता आपण गॅस बंद करूया. आपलं मस्तपैकी आता चिकन हैदराबादी तयार झालेलं आहे. बघा किती घट्ट झालेलं आहे बघा. आणि तेल पण बघा किती छान आलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. आणि आवडले असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला सांगा रेसिपी कशी वाटली. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.